ही कोणी अरे तुला ही काना म्हणाली कोणी हिला ओळखलं नाही. अरे ओळखलं नाही विचारतोय कोणी दादा तुम्ही हिला ओळखलं नाही. अरे तेच विचारतोय कोणी दादा ही माझी राधा. ही माझी राधा आणि मी हिचा कान्हा. ही माझी राधा आणि मी तिचा कान्हा. या म्हणू नको ही माझी राधा मी हिचा कान्हा. कोणी हिचा कान्हा मी. जास्त बोल. त्याला पुन्हा विचारू नको हा संधी घेतो संधी घेतोय. बाजूला बाजारात काय कृष्ण ही तुझी राणा राहू दे बाजूला आणि काना राहू दे बाजूला चल माझ्या समोर येत नाही का बाईला असते त्याची जागा वाढलेली दिसते काय काय वाटलं तू जर का माझ्या समोर आला नसती काय करणार तुझ्या हस्ताला धरी फटफटा फटफटा तुला घेऊन जाईल काय अधिकार तुम्हाला. भगवंतानं प्रत्येकाला 3.5 नवरे प्राप्त करून दिलाय. जरी मी पूर्ण पुरुषोत्तम भगवान असलो तरी आज मानवी योनी मार्गात माझा जन्म झालाय आणि म्हणून प्रत्येकाला 3.5 नवरे हात प्राप्त करून दिलेला आहे. 3.5 नरदेव हातावर ज्याचं त्याचं स्वातंत्र्य आहे. जो तो स्वतःच्या मनाला वाटेल बुद्धीला पटेल त्याप्रमाणे वागू शकतो. इतरांच्या मनावर आणि देहावर अधिराज्य गाजवण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. तू माझा बंधू आहे आणि ज्येष्ठ बंधू तुला आज्ञा करतोय काल मला समोर तुमची आज्ञा पाळत नाही येत नाही का. तू कसा येत नाही हेच मला पाहिजे असेल का हे देखील मला कळतंय. म्हणजे काय? या विश्वाच्या ठिकाणी भक्ती नातं आहे सर्वात श्रेष्ठ नातं आहे. आणि ते विश्वाच्या ठिकाणी पुन्हा एकदा करण्यासाठी राधा माझी भक्ती आहे. राधा आणि कृष्ण यांचं भक्तिमय नातं आहे आणि ते विश्वाला दाखवण्यासाठी भक्ती नातं नव्हे. भक्ती नातं असतं तर असे भेटला नसतं रे करता. हे भक्ती नातं आहे. योग्य बोलली याची कल्पना तू आम्हाला दिली होती वाटली नाही. तुला घेऊन गेल्याशिवाय माझ्या मनाला समाधान वाटणार नाही. दादागिरी उतरवल्याशिवाय एवढी हिंमत चल माझ्या समोर. द्वारकेचा राजकर्ता कोण आहे हे काय सांगायला 56 कोटी यादवांचा राणा सांप्रत मी द्वारकाधीश बलराम दादा. द्वारकाधीश बाजूला ठेव आणि बलराम म्हणून सांग. तुझा मी आदल्या घेतलं कारण राजकिरीट कोणाच्या मस्तकी आहे. तुमची गोटी तुमच्या डोळ्यात जागा वाढलेली आहे. रेवंती बहिणीच्या माली विश्रांतीसाठी जाताना सारी राजसूत्र कोणाच्या हाती दिला. तुझ्या हाती स्वतःच्या पायावर स्वतःच्या हाताने राजा तू आहे. चल माझ्या समोर. द्वारकेतून
बाहेर निघताना माझी आज्ञा घेतली होती का? मला घ्यावीशी वाटली नाही. ही तुमची पहिली चूक. गोकुळच्या महाराणावर आलात माझी आज्ञा घेतली होती का? ओय, कोण तू आणि तुझी हात मी घेऊ? अरे मला म्हणतात कोण? ही तुमची दुसरी चूक. ओय, तू तुका काढत राहा, मी करत राहणार. म्हणजे तुम्हाला चुका तुमच्या मानले ओय, आणि तुम्ही राधा आणि कृष्णांचं पवित्र भक्तिमय स्वच्छ नातं हे आहे. नातं मी मानत नाही. आणि या नात्याला गालबोट लावण्याचा, शुभ्र नात्याला कच्चराचा डाग लावण्याचा प्रयत्न तुम्ही केला. ही तुमची तिसरी आणि अक्षम्य चूक आहे. या चुकीचं शासन तुम्हाला मिळणार. द्वारकेतच नव्हे तर गोकुळच्या महाराणावर तुम्हाला स्थिरता नाही. शासन एकच, हद्दपार, हद्दपार, हद्दपार. त्याच्या मुखातून शब्द निघाले हद्दपार. राजा समजतो स्वतःला राजा. आहे. ऐक, द्वारकेचं राजसिंहासन साम्राज्य तुझ्या हाती आहे. मी द्वारकाधीश बलराम दादा, तुझी आज्ञा मी पायदे तुळविणार नाही. तुझी आज्ञा शिरसावल्य म्हणून हद्दपार होईल. पण या गोकुळात, या द्वारकेत हा बलराम दादा पाऊल ठेवणार नाही. आता तुम्हाला याच्यात घेणार पण नाही. मला गरज नाही. बोला. स्वतःच्या हिमतीवर 56 द्वारका निर्माण करीन. सापड कसं लावलंय? आमच्या गोकुळ धामामध्ये आमच्या बाबाजवळ जाऊया. कुठं? तुझ्या बाबाजवळ. बापाला नाहीतरी तुम्हाला सवय आहे आयत्या पिठावर रेवटे होण्याची. मस्त काय सुस्त. कृष्ण जाणार नाही. कुणाच्या जीवावर माझ्या नाही. स्वतःचा अस्तित्व तुझ्या बापानं तक्रार करो. मी तसाच नाही. लक्षात ठेव. चालते वा. जाऊ आम्ही. हा चला. पश्चाताप होऊ दे. अरे तुम्ही जाऊ. नाही हो, दादा. वा वा वा. अरे कृष्णा केवढा हा अभिनय. असे काय? मला सर्व काही ज्ञात आहे. बोल. ही माझी राधा आणि मी तिचा प्याला. मला विचारा. इथंच थांबा. काय केलं? जातोय. बाकी झालं नाही आणि बाकी झालं नाही. हे, लक्षात ठेव. ही माझी तिला राधा, घेऊन बोल. तिला घेऊन बोल. ही माझी राधा, मी तिचा प्याला. त्यांना म्हणत लक्षात ठेव. त्यांना म्हणत